नमस्कार. SST रेसिपी अँड ब्लॉग या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासोबत कोणतीही रेसिपी नाही शेअर करणार. आज मी तुमच्यासोबत आमच्या गावाकडची यात्रा शेअर करणार आहे. आमचं हे छोटंसं गाव सातारा जिल्ह्यामध्ये आहे आणि आमच्या गावामध्ये यात्रा ही 2 दिवस चालत असते. पहिल्या दिवशी जागरण गोंधळ असतो आणि दुसऱ्या दिवशी यात्रा भरली जाते. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये जी देवी आई दिसतीये ती आमची ग्रामदैवत जानाई देवी आहे. हा व्हिडिओ आदल्या दिवशीचा आहे, म्हणजे ज्या दिवशी जागरण गोंधळ असतो त्या दिवशी छान असं मंदिर सजवलं जातं. देवी आईला सुद्धा छान असं चोळी आणि साडीनी सजवलं जातं. या दिवशी मंदिरामध्ये देवी आईचा गोंधळ सुद्धा मांडला जातो. बाहेरून सुद्धा तुम्ही बघू शकता किती छान असं लाइटिंगनी मंदिर सजवलं गेलंय. जानाई देवीच्या मंदिराच्या बाहेरच लेझिम डाव खेळून पालखीची सुरुवात केली जाते. ही आमच्या गावाकडची पारंपरिक पद्धत आहे. देवळामध्ये देवी आईची पालखी सुद्धा इथे तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता देवी आईचं रूप किती खुलून दिसतंय. गावातील मंडळी आता देवी आईच्या पालखीला गावाच्या वेशीवरती घेऊन चाललेले आहेत. पालखीला अगदी वेशीवरती वाजत गाजत घेऊन चाललेत. शेजारच्या गावामध्ये सुद्धा जानाई देवीचं मंदिर आहे आणि ती आपल्या बहिणीच्या गावच्या यात्रेला, म्हणजेच आमच्या गावामध्ये असणाऱ्या जानाई देवीच्या यात्रेला पालखीमधून येत असते. अशी पारंपरिक प्रथा आहे आणि तिच्याच स्वागतासाठी आमच्या देवीची पालखी वेशीवरती चाललेली आहे. जानाई देवीची पालखी इथे आता आमच्या गावामध्ये जे मारुतीचं मंदिर आहे तिथपर्यंत पोचलेली आहे. तिथे सुद्धा सगळी लोक अगदी जल्लोषात नाचतायत. इथे माझा मुलगा सुद्धा नाचतोय. तुम्ही त्याला आधीच्या व्हिडिओजमध्ये सुद्धा बघितलं असणार आहे. या ठिकाणी आमच्या शेजारच्या गावातील जानाई देवीच्या पालखीचं आगमन झालेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता देवी आई अगदी नटून थटून आपल्या बहिणीच्या यात्रेला आलेली आहे. गावाच्या वेशीवरती इथे दोन्हीही पालख्यांचं आगमन झालेलं आहे, म्हणजेच दोन्हीही बहिणींची भेट झालेली आहे. आमच्या गावातील मंडळी इथे पाहुण्या आलेल्या जानाई देवीचा मानपान करत आहे. हळदी कुंकू लावून आणि साडी चोळी देऊन मानपान केला जात आहे आणि इथून पुढे दोन्ही पालख्या अगदी वाजत गाजत निघालेल्या आहेत मूळ मंदिराच्या दिशेने. पाहुण्या आलेल्या पालखीला पहिला मान दिला जातो आणि त्या पाठीमागे आमच्या गावातली पालखी असते.
आमच्याकडे देवी आईच्या पालख्यांपुढे कापूर लावण्याची पद्धत आहे. सकारात्मक ऊर्जा आणि प्रसन्न वातावरणात देवी आईचं स्वागत केलं जातं. हा कापूर जानाई देवीच्या मूळ मंदिरापर्यंत लावला जातो. तुम्हाला जे व्हिडिओमध्ये दिसतंय ते आमच्या गावातलं दत्त मंदिर आहे. तिथे सुद्धा कापूर लावला जातो आणि तुम्ही मंदिराचं डेकोरेशन सुद्धा बघू शकता, किती छान केलेलं आहे. दोन्ही पालख्या आता मूळ मंदिरामध्ये पोचलेल्या आहेत आणि आरती सुद्धा सुरू झालेली आहे. आता मिरवणुकीचा पूर्ण कार्यक्रम पार पडलेला आहे आणि मनोरंजनासाठी लोकनाट्य तमाशा मंडळाचा कार्यक्रम आयोजित केला गेलाय. हा यात्रेचा दुसरा दिवस आहे. याला मोड जत्रा असं सुद्धा म्हणतात. या दिवशी देवी आईला नारळ फोडले जातात, गोंडे बांधले जातात, त्याचसोबत तोरणं सुद्धा नारळाची बांधली जातात. जानाई देवीच्या मंदिरा शेजारी तुम्ही इथे बघू शकता लोकनाट्य मंडळाचा कार्यक्रम सुद्धा सुरू आहे. आणि लहान मुलांसाठी सुद्धा बरेचसे खेळण्याच्या गोष्टी आलेल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता प्रसादाचे सुद्धा स्टॉल्स लागलेले आहेत. त्यामध्ये प्रसाद म्हणून लाया किंवा मुरमुरे, बत्ताशे, रेवडी आणि गोडी शेव ही प्रसाद म्हणून घेतली जाते. त्याचबरोबर फरसाण सुद्धा आहे. सातारा स्पेशल कंदी पेढे आणि दुधाचे पेढे सुद्धा आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या बर्फ्या सुद्धा अवेलेबल आहेत. यात्रेमध्ये लहान मुलांच्या खेळण्यांचे स्टॉल सुद्धा आलेले आहेत. नारळ, गोंडे वगैरे सुद्धा आहेत. अजून बऱ्याचशा गोष्टींचे स्टॉल्स आलेले आहेत.
तुम्हाला कशी वाटली आमच्या गावाकडची यात्रा ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. त्याचसोबत तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओखालील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ टाकल्यावरती त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.